झटपट स्वादिष्टमध्ये मी भारती आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते। हे बघा, हा माझा शेळा भात आहे। आज अचानकपणे माझ्याकडे शेळा भात माझ्या हातून जास्त झाला आणि हा असा उरला आहे। तर आता विचार केला की आता आपण त्याचं काय करायचं। शेळा भात तर आपण डायरेक्टली फेकून तर देऊ शकत नाही, म्हणून मी या शेळा भाताची पटकन माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया आली की आपण ह्याचा मुंबईचा फेमस असा आपण तवा पुलाव बनवूया। आता या तवा पुलाव बनवण्यासाठी लागणारे साहित्य, हा भात आहे, कांदा मी बारीक चिरून 2 कांदे घेतले आहेत, 7-8 कढीपत्त्याची पाने आहेत, 1 सिमला मिरची घेतली आहे चिरून, 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत, फोडणीसाठी तेल, आलं लसूण पेस्ट, हा मिक्स मसाला आमचा मालवणी मसाला, हे मी बॉईल करून 50 ग्राम होतील असे वाटाणे आहेत, ओले मटार आपले ते घेतले आहेत, मीठ, पावभाजी मसाला, राई, जिरं, कोथिंबीर। चला तर आता आपण तवा पुलाव बनवायला घेऊया। मी गॅस पेटून कढई पहिलीच तापत ठेवली होती। आता त्यात आपण तेल टाकूया। तेल थोडं तापू देत। आपलं तेल तापलंय, ही कढीपत्ता टाकूया, राई टाकूया, 1 चमचा राई टाकली आहे, 1 चमचा जिरं, थोडं आपण हे व्यवस्थित असं ढवळून घेऊया। आपली फोडणी छान तडतडली आहे। आता आपण हा कांदा टाकूया। मी हा 1.5 कांदा घेतला आहे, साधारण मध्यम आकाराचा, आणि माझे 2 वाटी तांदूळ होते, नॉर्मल आपली नेहमीची जी घरात वापरतो त्याची साईज, त्या आकाराची। कांदा आपण छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया। हा बघा, आता आपला कांदा अगदी गुलाबी रंग येईपर्यंत छान परतून झालाय। आता आपण त्यात टोमॅटो टाकूया। टोमॅटो सुद्धा 2 मिनिटं आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे आतमध्ये तो जेणेकरून छान विरघळेल। हे बघा, आता आपला हा टोमॅटो छान याच्यामध्ये मऊ झालाय। आता याच्यामध्ये आपण थोडी आलं लसूण पेस्ट टाकूया, 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकूया, ते सुद्धा थोडा आपण कच्चेपणा घालून घेऊया त्याचा। आपलं आलं सुद्धा छान यात परतून झालं आहे। आता आपण थोडा बटर टाकूया। मी मगाशी तुम्हाला बटर दाखवायला विसरली होती, पण बटर टाकल्याने काय होतं, आपला तवा पुलाव जो काय आपण बनवणार आहोत ना, त्याला टेस्ट खूप छान येते। तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल। हा माझा 1.5 चमचा मिक्स मसाला आहे, 1.5 चमचा पावभाजी मसाला, आपण व्यवस्थित परतून घेऊया। आपले मसाले छान परतून झाले आहेत। आता आपण ही सिमला मिरची टाकूया, सिमला मिरची सुद्धा छान परतून घेऊया 2 मिनिटं। आता मी हे उकडलेले मटार टाकते, मी पहिलेच उकडून घेतले, तर आपला वेळ त्याच्यामुळे वाचेल। सिमला मिरची सुद्धा छान आपण यामध्ये परतून घेऊया। तवा पुलाव बनवताना आपल्याला जास्त वेळ लागत नाही, कारण आपले सगळे जिन्नस त्यामध्ये ऑलरेडी शिजलेलेच असतात, जसा भात, मटार आणि कांदा टोमॅटोला तर जास्त वेळ लागतच नाही, आणि खायलाही खूप छान आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे। तुम्ही नक्की एकदा करून बघा, आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा। आता आपण हे 2 मिनिटं
झाकण लावून ठेवूया, म्हणजे आपली शिमला मिरची त्यामध्ये पटकन शिजून येईल. बघा आपली छानपैकी शिमला मिरची त्यात आता शिजून आली आहे. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे, स्लो करायचा आहे पूर्णपणे. आता आपण त्याच्यामध्ये हा भात टाकूया. हा माझा शेळाच भात आहे मग असे सांगितल्याप्रमाणे. आणि शेळा भाताचा पुलाव, तवा पुलाव अगदी खूप छान टेस्टी लागतो. तुमच्याकडे शेळा भात नसेल तर तुम्ही असा भात शिजवून घेऊन ताज्या भाताचा सुद्धा पुलाव करू शकता. चवीनुसार मीठ टाकूया. आपल्याला गॅस एकदम स्लोच ठेवायचा आहे. आणि आता हा भात आपल्याला छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. गोटळे आपल्याला फोडून काढायचे आहेत. आपल्याला हा भात पूर्णपणे एकजीव करून घ्यायचा आहे. छान असा ढवळून घेऊया आपण, जेणेकरून आपले सगळे मसाले आतमध्ये व्यवस्थितपणे मिक्स होतील. हे बघा आपलं आता हे छानपैकी मिक्स करून झालं आहे. आता आपण याला फक्त 2 मिनटं झाकण लावून एक वाफ द्यायची आहे, म्हणजे आपला हा तवा पुलाव खाण्यासाठी तयार होईल. आपण 2 मिनटं वाट बघूया. हा बघा आपला भात आता तयार झाला आहे.